छान मजेशीर. अर्थातच माहेर म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर आपले आई वडील येतच असतात. माहेर म्हटलं की आता डोळ्यात पाणी येतं, कारण त्या ठिकाणी आज आई नाही, वडील नाही आणि आहे काका काकू मुलीसारखा जीव लावतात. पण त्या गल्लीमधून जाताना ज्यावेळेस आईच्या घराकडे पाहिलं जातं त्यावेळेस गपकन डोळ्यात पाणी येतं. कारण माझं लग्न झाल्यानंतर माझं शिक्षणच सुरू होतं आणि मलाही मूल पटकन झालं. 1 वर्षात मूल झाल्यानंतर सगळा संसार तिने माझा स्वतः यायची, काय लागतं चटणी मीठ मसाला, म्हणजे अजूनही असं आठवतं की आईने मला वर्षभराचं कोणतीच वस्तू कमी पडू दिलेली नव्हती. आणि आज अशी गोष्ट आहे की आज मला ते सगळं पाहावं लागतं. ज्याप्रमाणे आपण चटणी दळतो ना, तर ते चटके कसे लागतात, चटणीचे हात कसे आग मारतात हे मी कधी पाहिलेलं नव्हतं. ती आईची आठवण आता येते की तिने स्वतः चटणीचे हात भरलेले, तिचे किती आग मारत होते आणि आपण किती सुखामध्ये आरामशीर, कितीही चटणी वाया गेली तरी काही काळजी घेत नव्हतो. डोळे भरून येतात की खरंच ती माऊली असते की जी सगळी काळजी घेते आणि आपल्या बाळाला फुलासारखं घेते, फुलासारखं जपते, पदरामध्ये घालते. खूप खूप आठवणी अशा आहेत की त्या वेळ कमी पडत बोलायला. माहेर म्हटल्यानंतर ह्या सगळ्या आठवणी येणारच. काही सुखाच्या, आनंदाच्या, थोड्याफार भावूक होणाऱ्या अशा आठवणीच असतात. ताई, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तुम्ही बसू शकता. धन्यवाद. ताई, तुमचं नाव सांगा. माझं नाव सौ सपना मिलिंद वाघ. अच्छा, माहेर कुठलं आणि पैठणीचं माहेरघर म्हणजे येवला. माझं माहेर येवल्याचं. हो हो, वा सुंदर. आणि सासर? मिळून बरं. अच्छा, व्हेरी गुड. पण माहेर म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर कोण येतं मला सांगा? आई का बाबा? दोघंही येतात. दोघंही येतात ना, अर्थातच. वडील आत्ताच वारले. माहेर म्हणजे आत्मा आहे आपला, बरोबर. श्वास आहे. याच्यापेक्षा मी जास्त काही सांगू शकत नाही. ताई, मी तुझ्या भावना समजू शकतो. मी घरातलं शेंडेफळ होते. 4 भाऊ बहिणींमध्ये हो, मी लहान होते. अरे आपण पण शेंडे फळच आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे सगळ्यांचा माझ्यामध्ये खूप जीव अजूनही तसाच आहे सगळ्यांचा. खूप सुंदर ताई, खूप छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून. तुम्ही बसू धन्यवाद. शकता. माहेर म्हटल्यानंतर भावूक होणं साहजिकच आहे, कारण सगळ्या आठवणींना उजाळा मिळत असतो. आणि याच माहेरच्या गोड आठवणीनंतर आपण जाणार आहोत आपल्या पुढच्या भागाकडे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.